नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यातील दुचाकी चोरीची टोळी भोकर मध्ये जेरबंद. धर्माबाद येथे वाहन तपासणी करीत असताना एका संशयित विना नंबर प्लेटची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल मिळून आली. सदर चालकास त्याच्या ताब्यातील मोटरसायकलीच्या कागदपत्राबाबतीत विचारणा केली असता त्याने सदर वाहनाचे कागदपत्र नसल्याचे सांगितले व सदरची गाडी ही भोकर मध्ये पांढरे कपडे घालून काळे धंदे करणारे चोर शाहरुख एसुफ सौदागर राहणार सईद नगर भोकर व फारुख नासिर पठाण राहणार भोकर यांच्याकडून विकत घेतल्याचे सांगितले व याबाबतची संपूर्ण माहिती पोलीस निरीक्षक श्री संजय हिवाळे साहेब यांना दिली असता त्यांनी धर्माबाद पोलीस स्टेशनच्या टीमला भोकरला पाठवले व भोकर येथील सुनील सांभाळकर व सायबर सेलचे पोलीस हेड कॉन्स्टेबल राजेंद्र सिटकर यांची मदत घेऊन या दोन आरोपींना सापळा रचून पकडण्यात आले व यांच्याकडून दिनांक 25 डिसेंबर 2022 च्या प्रेस नोट नुसार वेगवेगळ्या राज्यातून चोरी गेलेल्या 9 मोटरसायकल जप्त करण्यात आली होते. सदर जप्त करण्यात आलेले 5 मोटरसायकल हे पोलीस स्टेशन भोकर, एक रामतीर्थ, एक भाग्यनगर, एक हिमायतनगर, एक कुबेरनगर जिल्हा निर्मल हद्दीतून चोरीस गेलेबाबत माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने संबंधित पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्याशी संपर्क करून जप्त करण्यात आलेले मोटरसायकल त्यांच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांच्या स्वाधीन करण्यात आले आहे व आता त्यांच्याकडून कसून चौकशी केली असता 2 दिवसात तब्बल 14 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. चोरीचा मोहरक्या हा एक राष्ट्रीय पक्षाचा कार्यकर्ता असल्याचे बोलले जात आहे व या चोराच्या बाबतीत भोकर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की भोकर शहर व तालुक्यातील विविध ठिकाणांवरून मागील 4 ते 6 महिन्यांमध्ये भोकर येथील नागरिकांना गेल्या 3-4 महिन्यापासून या चोराचा खूप मोठा त्रास होता व अनेक मोटरसायकली चोरीला गेल्या होत्या. त्याबाबत भोकर पोलीस स्टेशनला मोटरसायकल मालकांनी रितसर तक्रार दाखल केली होती. त्यामुळे भोकर पोलीस चोराच्या शोधात असतानाच भोकर पोलिसांनी शाहरुख युसुफ सौदागर, फारुख नासिर पठाण आणि इतर दोघांना अटक करून त्यांच्याकडून चोरी केलेल्या 14 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. आज त्यांना हदगाव येथील न्यायालयापुढे हजर केले असता न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरील चोरांच्या सांगण्यावरून पोलीस उपनिरीक्षक कराड साहेब व पोलीस उपनिरीक्षक अनिल कांबळे साहेब व यांच्या टीमने धर्माबाद, हिमायतनगर, भोकर आदी भागात धाड टाकून मोटरसायकली जप्त केल्या आहेत व अजून गाड्या आणि चोरांचा तपास चालू असून उर्वरित तालुक्यांमध्ये चौकशी केल्यानंतर चोरीच्या 100 ते 150 गाड्या सापडण्याचा अंदाज जनमानसातून वर्तवण्यात येत आहे. सदरील घटनेची लोकांना माहिती होताच स्वतःची गाडी मिळाली का हे पाहण्यासाठी गाडी मालकाची व बघ्यांची भोकर पोलीस स्टेशन येथे गर्दी होत आहे व यांच्यामध्ये पुढील तपासात आरोपी वाढण्याची दाट शक्यता आहे. या बाबतीत अधिक तपास पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.